नमस्कार. कारवार पंखडी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. जोडा तालुक्यातल्या जगलपेठ ग्रामपंचायत क्षेत्रात पंचायत निवडणुकीत बहिष्कार घालचो इशारा. जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमगेल हातीन कोविड वॉर रूमाचे उद्घाटन. केडीसीसी बँकाचे नवीन अध्यक्ष जिल्हा उस्तुवारी सचिव शिवराम हेब्बार आणि उपाध्यक्ष मोहनदास नाईक हेमगेली अविरोध निवड. कारवार तालुक्याच्या बरगल ग्रामात ग्रामीण मंडळ प्रशिक्षण वर्ग या कार्यक्रमाचे शासकीय रुपाली नाईक हेमगेल हातीन उद्घाटन. मुडगेरी थोलेबाग हिंगा 8 फूट लांबीचो किंग कोब्रा जातीचो सर्प. लोले यांच्या दि गोवा राज्य सहकारी बँकेतर्फे एक दिवसीय आर्थिक साक्षरता शिबिराचे आयोजन. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 23 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. जोडा तालुक्यातल्या जगलपेठ ग्रामपंचायत क्षेत्रात किंबोली हिंगा साधन सुविधांची कमतरता असा. किंबोली गावात रस्त्याची व्यवस्था बिकट आशिल्ल्यान जर सरकारान रस्त्याची समस्या सोडेन जाल्यार येवच्या ग्रामपंचायती निवडणुकीत बहिष्कार घालचो म्हण निर्णय ग्रामस्थांनी घेतला. गर्भवती महिलाक उपचाराक घेऊन वचीसाठी अनेक अडचणी येतात. पाटीलवाडा हिंगा 1.5 किलोमीटर खडी घाण रस्तो करच्याक शुभारंभ केले जाल्यार 1 महिनो जावन गेला बी रस्त्याचे काम सुरू जावना. सरकाराक कित्येक पटी कळून सुद्धा रस्त्याच्या प्रश्नाकडे लक्ष दिनात. निवडणूक आयल्यानंतर फक्त मतदानासाठी सरकाराक जाग येता, मात्र निवडणूक झाल्यानंतर गावाकडे फिरकून बी पळयनात. मग गावकऱ्यान ह्या वेळार मतदानाचेर बहिष्कार घालचो निर्णय घेतला. जवळजवळ मला 30 वर्षे झाली. हा तुंबोलीमध्ये आमचे नेंबर बी येतात निवडून, नाही असे नाही. खरं हा आमच्या गावाची काही अजून सुधारणा झालेली नाही. आमच्या गावामध्ये आमचे जसे गवळी समाजचे वाडे वेगळे वेगळे आहेत. आमचे तुंबोली गावातून आम्हाला वेगळे जर रोड व्हायला पाहिजे तर शेतीमुळे सुद्धा थोडासा त्रास आहे. आमची मुलांना शाळेमध्ये जर यायचं असेल तर आमच्या तिंबोली तेरेघळी वाड्याची आमची मुलाची जनसंख्या लय आहे. प्रतिष्ठित उत्तर कन्नड जिल्हा मध्यवर्ती केडीसीसी बँकाचे नवीन अध्यक्ष जाऊन जिल्हा उस्तुवारी सचिव शिवराम हेब्बार आणि उपाध्यक्ष जाऊन मोहनदास नाईक हेमी अविरोध निवडून आले. शनिवार शिर्शीच्या केंद्र कचेरीत झालेल्या निवड प्रक्रियेत दोघी जण अविरोध निवडून आले. ह्या वेळार हळियाळ जोडा विधानसभा मतदारसंघाचे माजी शासक श्री सुनील हेगडे, हळियाळ तालुका बीजेपी घटकाचो अध्यक्ष श्री गणपती करंजेकर आणि पक्षाचे नेते शिवाजी नरसानी, उदय हुली, वासुदेव पुजारी आणि इतरांनी तेमगेले अभिनंदन केले. माननीय जिल्हाधिकारी उत्तर कन्नड कारवार हेमी जिल्हा कोविड वॉर रूम कारवार वैद्यकीय विज्ञान संस्था 3 मजलीर उद्घाटन केले. ह्या वॉर रूमात 3 प्रकारच्या परिस्थितीर लक्ष दवरतले. एक, कोविड पॉझिटिव्ह झाले रुग्णाक बेडाची व्यवस्था आसा की ना. दुसरे, कोविड पॉझिटिव्ह रुग्णाक हॉस्पिटलात दवरचे की होम आयसोलेशनात. तिसरे, रुग्ण ज्या जाग्याचेर आसा त्या जाग्यार रुग्णवाहिकेची व्यवस्था करची. ह्या प्रकार रुग्णाक कोविडची माहिती घेवच्याक या कोविड वॉर रूमाची मदत जातली. कारवार तालुक्याच्या बरगल ग्रामात ग्रामीण मंडळ प्रशिक्षण वर्ग या कार्यक्रमाचे कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राची शासकीय रुपाली नाईक हेमी उद्घाटन केले. जिल्हाध्यक्ष व्यंकटेश नाईक हेमी दिवसाच्या पहिल्या सराव वर्गाचे सुरुवात करून दिली. प्रशिक्षण वर्ग अत्यंत प्रभावी उरता. हिंग जे कितें शिकतात तेजेन पदाधिकारी आणि कार्यकर्त्याक आत्मविश्वास, उत्साह, वेळाची जागृता निर्माण करता. ह्या अभ्यास वर्ग एक शाळेवरी आशिल्ल्यान हिंग शिकिल्ले विषय समाज लक्षात घेऊ जाय असे जिल्हाध्यक्ष व्यंकटेश नाईक हेमी सांगले. तसेच तेमी वेगवेगळ्या गावात वचून अभ्यास वर्गाक हजर रावता म्हण सांगले. ह्या वेळार भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री व्यंकटेश नाईक, प्रधान कार्यदर्शी NS हेगडे, उपाध्यक्ष नागराज नाईक, ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुनगी, ग्रामीण प्रभारी गजानन गुनगा, राज्य मच्छीमारी सहसंयोजक गणपती उळवेकर, ग्रामीण मंडळाचे विविध मोर्चा पदाधिकारी आणि कार्यकर्ता उपस्थित असले.
मुडगेरी थोर्लेबाग हिंगा 8 फूट लांबेचो किंग कोब्रा जातीचो सर्प धरलो. सर्प हो वन्य प्राणी, तो मारूं जायना. तेका जिवंत मारल्यार सरकारी गुन्हो जाता. तरी कोणाल्या घरात सर्प अकस्मात येता तेन्ना घरच्या लोकांक आणि आजूबाजूच्या शेजाऱ्याक कितें करचें म्हण कळना. सर्प धरतल्या आपोवन हाण तेका धरले शिवाय इलाज ना. तेंक धरिल बदल तेमगेली मजुरी, पेट्रोल खर्च अशें कितें तरी दिवचें पडटा. पण गरीबाल घरात सर्प येयल्यार गरीब लोक कशे पयशे दितले? अशीच एक खबर मुडगेरी ग्रामपंचायतच्या हद्दीत थोर्लेबाग हिंगा 20 तारखेक शुक्राराक प्रमोद नाईक हेमगेल घरात रात्रीन किंग कोब्रा जातीचो 8 फुटाचो सर्प दिसलो. तेन्ना भिवून तेमी सर्प धरतले आपोवन तो सर्प धरलो आणि तेचसाठी तेका खर्च पडलो. या कोरोनाच्या काळात असे पैसे खर्च करचे गरीबाक परवडना. तरी अशी परिस्थिती कोणाचेर येईल तेन्ना तेमकां जावचो खर्च अरण्य विभागान दिवचो अशें ग्रामस्थ म्हणटात. कारण तेका जिवन धरसाठी दुसऱ्या आपोवन हाडचें पडटा. तेन्ना हे काम वन विभागान करचे, ना तर तेजो जाल्लो खर्च वन विभागान दिवचो असो लोकांचो अभिप्राय. लोलये यांच्या दि गोवा राज्य सहकारी बँकेतर्फे वार्षिक सहकार सप्ताहानिमित्त एक दिवसीय आर्थिक साक्षरता शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात बँकाचे ग्राहक आणि नागरिक खूप संख्येन उपस्थित आशिल्ले. उपस्थित ग्राहकांक मार्गदर्शन करताना बँकेचे व्यवस्थापक दयानंद देसाई हेमी प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना तसेच अन्य योजनांचेर सविस्तर माहिती दिली. तसेच दि गोवा राज्य सहकारी बँकेन दक्षिण गोवात ज्येष्ठ नागरिकांसाठी फिरती ATM सेवा उपलब्ध केला म्हणून श्री देसाई यांनी सांगले. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 23 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. कारवार 5, अंकोला 3, होन्नावर 6, शिरसी 1, सिद्धापूर 5, यल्लापूर 2 आणि हळयाळ 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. आणि तसेच 14 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 5, अंकोला 1, कुमटा 1, होन्नावर 7 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. तसेच आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,596 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले आणि 13,187 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 235 रुग्ण उपचार घेते असतात. तातूंत भितर 130 रुग्ण हॉस्पिटलात आणि 132 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते असतात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 174 लोकांले मरण झाले. इथल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हिंगाच सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करचा विसरू नका. कारवार कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.